आम्ही परत डोंबिवलीचं स्ट्रीट फूड एन्जॉय करायला आलो आहे. आणि इकडे आम्ही काय मागवलं आहे, पनीर चिल्ली डोसा. दिसायला बघा किती वेगळाच आहे ना. म्हणजे ग्रेव्ही बघा, डोस्याबरोबर पहिल्यांदा मला ग्रेव्ही दिसली. हाँ अभी इसका नाम क्या है? जीनी डोसा. ये एक जीनी बडा क्यों इधर? चला हे काय जीनी डोसा मागवला आम्ही. इकडे पनीर काय चिल्ली. पनीर चिल्ली डोसा. चला घ्या, खायला घ्या. एक जीन उचला. काय जीनी डोसा बघूया जरा काय आहे बघूया. जीनी डोसा काय आहे ह्याच्यात. जिनला उभा केला. वा वा, त्यांनी उभंच कसं ट्रिकने केलं होतं बघ. सर्व आतमध्ये शॉपिंग केलं त्याच्या सर्व. गरम किती आहे बघ. खूप गरम आहे. वा वा. चला हे काय मागवलं यांनी. हे काय मागवलंय? ये नाम क्या है, नाम क्या है? हाँ चीज चॉप चिल्ली. बाप रे. वेगळं काय कोणतं पीस घेऊया आपल्याकडे. 3 लेअर वाले 3 लेअर. मस्त आहे. दिसायला एकदम भारी दिसतंय. असं रोल करून आहे ना. खाऊन बघ. रखो. और फ्रैंकी भी है. सब बाहर गिर गया. चला पावभाजी वाली, तुझी पावभाजी आलेली आहे. हे पावच्या खाली पापड पण दिला यांनी. हे पापड चुकीने आला वाटतं यांचं. नाही काय तसंच असतं. घे तू पापड खा. थोडं पडी असलंच पाहिजे ना. चला सर्वांनी खावा. आता 2 पाव आल्या, अर्धा अर्धा पावच खावा सर्वांनी. ठीक है. हमारा टेबल थोड़ा बड़ा होना चाहिए था ना. नहीं नहीं अभी बस. चला आमचं सर्व एक एक जाते, एक एक येते. हे घ्या खायला घ्या. हे बघा काय मागवलं तर. पुलाव पुलाव पनीर पुलाव. यांच्याकडे पापड जास्त आहेत वाटतं. पनीर पुलाव सर्व गोष्टीत पापड देतात. मतलब ये बैंक में मैनेजर नहीं है. इतना बड़ा मक्खन रखा है. शॉपिंग इकडे संपलेली आहे आणि आम्ही चाललो घरी. व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. नाही बाय अजून बाय. जेवायचं आहे आम्हाला. बघू कोणत्या तरी रेस्टॉरंटमध्ये जेवू किंवा काय आता बघू आता. चला या. आता बघ आम्ही कुठे आलो. हे विजय सागर फॅमिली रेस्टॉरंटमध्ये आलेलो आहे रात्रीचा डिनर करायला. चला नाईट डिनर आमचं बघा इकडे आहे. वा डान्स करायला इकडे डायरेक्ट. काय ऑर्डर केली. ऑर्डर काय केली. काय चिकन फ्राईड राईस, चिकन शेजवान राईस आणि एक स्टार्टर पण ऑर्डर केलं. हे आमचं डिनर आहे इकडे विथ सिंगिंग. गाणं पार्टी चालू असणार. सांग आपल्याला लेट झालं. हां आपण जे सांगू ते गाणार ना. चला बघा आता आम्ही विजय सागर रेस्टॉरंटमध्ये आलो आहे. हां ना. ये डिश का नाम क्या है. काय नाव आहे डिशचं. चिकन चीज काय. चिकन चीज कबाब. चिकन चीज कबाब. वा. आणि इकडे आईसाठी काय मागवलं आपण. हे मशरूम फ्राइड राइस. वाह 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 छान. चला सर्व आप इनके प्लेट में सर्व करो ना. नहीं नहीं ये नहीं, सिर्फ वेज. ये वेजिटेरियन है हमारी सासू माँ. येस हे बघा मशरूम फ्राईड राईस पण बघा किती सुंदर आहे. वा. आणि आमच्या आईचं वन ऑफ द फेवरेट डिश आहे इकडची. हाँ हाँ बस बस अभी वो बाउल इधर ही रखो. हाँ ठीक है.
दिखता है वैसा 8 रहेगा। देखो 2 चूप गया रहेगा. इसमें 1 2 3 4 हां आता हे आपण काय मग चिकनचं एक डिश मागवले बघा. आणि हे एरिया काय पडते? कल्याण शिलफाटा रोड, कल्याण शिलफाटा इकडे कटाई आहे. कटाई नाका. आणि हा मानपाडा. म्हणजे डोंबिवलीला आला ना हे काजल. आमचं सिंगिंग पण होतं, संपलेलं आहे. 12 वाजताचे 12 वाजले ना आता. ते इकडे भरपूर डिशेस आम्ही घेतले आहेत बघा. हाँ येस चला चला. हे आम्ही काय झालं आहे की रात्रीचं आज डिनर पार्टी करायला आम्ही आलो आहे. आणि ही पार्टी आम्हाला आमचे साली साहेब आणि साडू साहेबांनी दिलेली आहे. हे बघा आम्ही काय खातो. हे काय नाव आहे? मला नावं विसरायला होतं. हे नाव काय? चिकन काय नाव आहे? सीख कबाब. चिकन सीप नाही. जे सुरुवातीला तुम्हाला सांगितलं ते नाव. चिकन चीज कबाब. वा. मी काय बोलतो? चीज कबाब. मी काय बोलतो? मला सीख कबाब ऐकू आला. नाही, एकदम सुंदर आहे. हॉटेल विजयसागर नाव आहे ना. वा वा. छान. मस्त. कधी तुम्हाला यायला आता ह्या एक डिश मागवली, अजून 2-3 डिश आहेत. चाहून तुम्हाला दाखव सर्व एक एक करून. आवडला काजल? खूप मस्त आहे. बढ़िया है. बेस्ट. ही रेसिपी एकदम छान आहे. मस्त बना. आता हे बघा आईनी हे मशरूम फ्राईड राईस सुद्धा मागवलेलं. आणि नेहमी आम्हाला कॉलवरती पण रत्नागिरीला सांगायची, अरे मैंने मशरूम फ्राईड राईस खाया, अरे मैंने इधर खाया. आणि मग आम्हाला कधी खाया, आम्ही कधी खाणार बोललो. आम्हाला आज घेऊन आलेत बघा हे मशरूम फ्राईड राईस. मी टेस्टिंगसाठी घेतो कारण आम्ही नॉनव्हेज ऑलरेडी मागवलं, आईला पुरलं पाहिजे. आणि हे ताई काजल तुला घे, थोडंसं घे. आम्ही तुमच्यासाठी टेस्ट करून दाखवतोय बघा मशरूम फ्राईड राईस. हे आम्ही आईला परत देतो आहे, आईची अमानत. तुम्ही दोघं घ्या. चला आता तुम्हाला मी या हां इकडे काय आलं आहे बघा. चिकन सेजवान हां शेजवान राईस आहे ना हे. चिकन सेजवान फ्राइड राइस. हां ओके. बस. चला आपलं हे मशरूम राईस, चिकन शेजवान फ्राईड राईस. आणि याचं सर्व केल्यावर छान वाटतं जरा. त्याची क्रॉकरी पण एकदम छान आहे, ॲम्बियन्स छान आहे. ज्यांना खायचं त्यांनी खावा आणि ज्यांना एन्जॉय करायचं ते एन्जॉय करा. हो छान. सिर्फ लास्ट में नहीं देना. हाँ उनको दो. चला आता आपण हे सर्व टेस्ट करूया बघा. कधीतरी आपण असं बाहेर आलंच पाहिजे ना काहीतरी एन्जॉय करायला. हो. आपण कधी कधी हां पहिलं आपण मशरूम आता आल्यासारखं आपण पहिलं मशरूम बघूया. चटणी. व्हेज राईस. ना उधर भी ना. मशरूम राईस पण चांगलं एकदम. ते फ्राईड राईस ते मशरूम राईस असं लागतं जसं काय चिकन फ्राईड राईस खाल्ल्यासारखं वाटतं ते है ना. मी तुला सांगितलं ना असं मशरूम पाहिजे. म्हणजे नॉनव्हेजमध्ये व्हेजचं चव अशी झाली ती. छान आहे ना. टेस्ट आहे रे. मला ऑइली नाही देतात दादा. एकदम ऑइली पण नाही आणि काय नाही आणि व्यवस्थित. तुला आवडलं काजल? खूप मस्त आहे. मला खूप आवडलं. आवडलं? खूप टेस्टी आहे. आणि आम्ही इकडे बघा मोबाईलची लाईट बसलो आहे कारण का असतं ह्यांचं ॲम्बियन्सच तसं असतं की डिम लाईट. तुम्हाला व्हिडिओमध्ये कमी वाटेल पण आम्हाला व्यवस्थित दिसतंय सर्व. पण एक्स्ट्रा लाईट काय लावली कारण तुम्हाला दिसावं. छान आहे. खा. आणि बाकीचं ॲम्बियन्स बघा सगळं एकदम छान. आणि सिंगरने पण पॅकअप केला आता. इथे बघा हे आम्ही परत एक स्टार्टर मागवलं आहे मधीच. म्हणजे आम्हाला ते स्टार्टर आवडलं म्हणून आम्ही दुसरं चायनीज स्टार्टर मागवलं आहे. क्या नाम है इसका ये? चिकन गार्लिक. चिकन गार्लिक. हो छान छान. चला काजल एन्जॉय. ये हम 4 में डिस्ट्रीब्यूट करना. ओके. नाही तिकडे पण आहेत. या सर्वांनी खायला या आमच्यासोबत. आता चायनीज स्टार्टर खाऊया आपण. मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. तुम्ही खात असाल पण आम्ही पण एन्जॉय करतो कधीतरी बाहेर. बघा मस्त आहे. हे असं झालंय ना की आमच्यामध्ये जे व्हेज बसलेत ना ते पण नॉनव्हेज खायला सुरुवात करतील. असं ते व्हेज नॉनव्हेज आहे. आता आम्ही परत हे व्हाईट राईस मागवलं बघा, फ्राईड राईस. बस
चला म्हणजे इंडिव्हिज्युअली येऊन ते सर्वांना सर्व करतात बघा व्यवस्थित. आणि सर्व पार्टी संपलेली आहे, आम्हीच फक्त पार्टी करतो इकडं असं झालं आहे. अभि घेऊन टाकतो. हा उद्या रख दो. चला आता डेझर्टसाठी बघा आम्ही हे काय मागवलं. हे काय आहे? कसाटा. कसाटा काय कसा काय कसाटा म्हणजे ते आईस्क्रीम विथ केक फॉर्मेट. हा बरोबर, आम्ही एकदा ते खाल्लं होतं एका. म्हणजे खाली केक पण आहे आणि वरती आईस्क्रीम पण आहे आणि वरती मग त्यांनी ड्रायफ्रुट्स पण. ये फ्री आहे का रेस्टॉरंट तर्फे? नाही नाही नाही, डेझर्ट आपण लास्टला मागवतोच ना तसं मागवलं. छान एकदम. चला एन्जॉय. अशी आमची नाईट डिनर लाईफ एंड. हां काजला आलाच आलेला आता. आता झोप आली खूप. 1 वाजला. चला नाही